अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। पर्यटकांसाठी हॉटस्पॉट बनलेल्या तिलारी संवर्धन क्षेत्रात तेरवणमेढे उन्नई बंदराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत तिलारी नदीच्या किनारी देवदेवस्कीचा प्रकार घडल्याचं समोर आलाय, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे। गुरुवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानं बुधवारी रात्री देवदेवस्की केल्याचं बोललं जात आहे। या देवदेवस्कीत बकऱ्याचा बळी दिला आणि कापलेल्या बकऱ्याचं धड तिथंच टाकून मुंडकं मात्र गायब केलं। इतकंच नव्हे तर त्या ठिकाणी 100 ते 150 पानांचे 3 संच आणि त्यावर सुपारी ठेवण्यात आली आहे। या घटनेनं तिलारी खोऱ्यात एकच खळबळ उडाली आहे। खरं तर ही देवदेवस्की ज्या ठिकाणी करण्यात आली ती तिलारी संवर्धन करून तेरवणमेढे उन्नई बंधाऱ्यावर जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या बाजूला नदी किनारी करण्यात आली आहे। हा स्पॉट खरं तर गेल्या 2-3 वर्षात गोमंतकीय आणि बाहेरून येणाऱ्या सर्वच पर्यटकांसाठी निसर्ग पर्यटनासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा स्पॉट बनलाय। रोज शेकडो पर्यटक या ठिकाणी नदीत डुंबण्याचा आणि वनभोजनाचा आनंद कुटुंबासह लुटत असतात। मात्र याच ठिकाणी हा अघोरी प्रकार करण्यात आल्यानं तिलारी खोऱ्यातील नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होतोय। अंधश्रद्धा निर्मूलनाचे जोरदार समर्थन होत असताना 21व्या शतकातही अशा अघोरी प्रवृत्तींना समाज आणि शासन प्रतिबंध घालण्यात कुठेतरी अपयशी ठरल्याचं या प्रकारानं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय। त्यामुळे ज्या महाभागानं हा प्रकार केलाय त्याचा शोध काढून त्याला अद्दल घडवणं सामाजिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे। एका ठिकाणी तिलारी खोरं हा जैवविविधता आणि पर्यटनाचा हॉटस्पॉट बनत असताना अशा नकारात्मक प्रवृत्तीमुळे अघोरी प्रकार करत असतील तर ते सामाजिक स्वास्थ्य बिघडवत असून नैसर्गिक पर्यटनाला सुद्धा गालबोट लावत आहे। त्यामुळे अघोरी कृत्याचा प्रशासन पोलीस यंत्रणेनं छडा लावणं आवश्यक आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।